चिखली नगरपालिकेमध्ये चालू असलेल्या बांधकाम विभागातील कामांचा भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी आम्ही या अगोदर जिल्हा अधिकारी यांना निवेदन देऊन त्यांची चौकशी त्वरित व्हावी याकरता मागणी केली होती. परंतु त्या ठिकाणी आम्ही त्यांना स्मरणपत्र देऊन सुद्धा वेळोवेळी भेटी घेऊन सुद्धा सदरील कामाची चौकशी राजकीय दबाव असल्यामुळं झालेली नाही. त्याकरता आम्ही आज परत त्यांची कान उघडणी करण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेना पक्षाच्या वतीनं ढोल बजावे आंदोलन लोकशाही मार्गाने या ठिकाणी आयोजित केलं होतं. सदर चौकशी न झाल्यास यापुढे सुद्धा हे आंदोलन अत्यंत तीव्र करण्यात येईल व सदर कामाची चौकशी त्वरित करावी अशी आमची शासनाकडे मागणी आहे. या नगरपालिकेच्या कामात भ्रष्टाचार तर आहेच, परंतु त्या इस्टिमेटप्रमाणे ते काम होत नाही. यामध्ये अधिकारी, या ठिकाणचे ठेकेदार आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेले लोकच या ठिकाणी ठेकेदारी करतात आणि जनतेचा जो पैसा आहे करामार्फत जनतेचा ज्या पैशावर निधी उभारला जातो आणि शासनाकडून जो निधी या ठिकाणी आणला जातो त्या निधीची या दिवसाढवळ्या लूट केल्या जाते आहे. या ठिकाणी सांगायचं झाल्यास अंदाजे पर्सेंटाजमध्ये 1 रुपयाचं जर काम असेल त्या ठिकाणी 20 पैशाचं काम केलं जातं आणि 80% पैसा हा भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट ठेकेदार भ्रष्ट लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये मांडवले करून या ठिकाणी विभागून खाल्ला जातो. याची चौकशी करून जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या अधीनस्वर आमचे सर्व पदाधिकारी, मी व माझे सहकारी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. यानंतरच्या आंदोलनाची दिशा ही वेगळी असेल, यानंतरचं आंदोलन हे उग्र असेल आणि या कामाची चौकशी केल्याशिवाय आमचा पक्ष आणि माझे सहकारी आणि मी स्वस्थ बसणार नाही.